शरद पवार दिल्ली गुरुवारी राष्ट्रवाद राष्ट्रीय कार्यकारिणी की बैठक बोलावी। अजित पवार बंडानंतर निर्माण राजकीय परिस्थिति पर राष्ट्रीय कार्यकारिणी चर्चा होने की शक्यता है। यशिवा देश पता विरोधक आघाड़ सामिल होने बाबत ही बैठकी में विचारमंथन अपेक्षित। राष्ट्रवादी कांग्रेस के खासदार डॉ अमोल कोल्हे शरद पवारांकडे खासदारकीचा राजीनामा सोपवला। यावर पावसाळी अधिवेशनापूर्वी निर्णय घेणार असल्याचे पवारांनी सांगितल्याची माहिती अमोल कोल्हेंनी दिली। तसेच आपण आज पवारांनी बोलवलेल्या बैठकीला हजर राहणार असल्याचेही कोल्हेंनी सांगितले। राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर आता पक्षाच्या कार्यालयावरून शरद पवार गट आणि अजित पवार गटामध्ये राडे सुरू झालेत। नाशिकमध्ये असाच राष्ट्रवादीच्या दोन गटात तुफान राडा झाला। कार्यालय शरद पवार गटाचा असल्याचा दावा करण्यात आला। यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी आवरण्यासाठी पोलिसांना मग हस्तक्षेप केला। अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो। माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस। ठाण्यातल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयावरून राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोद जितेंद्र आव्हाडांनी चांगलंच सुनावले। राष्ट्रवादीचं ठाण्यातल्या कार्यालय कोणाच्या बापाचं नाहीये, माझ्या वडिलांच्या मालकीचं आहे अशी प्रतिक्रिया आव्हाडांनी दिली। उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादीच्या मुंबईतल्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय। मंत्रालयाच्या समोरच हे नवं कार्यालय अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, आमदार अमोल मिटकरी यावेळी उपस्थित होते। ज्यांनी आपल्या विचारांशी द्रोह केला, ज्यांच्याशी वैचारिक मतभेद आहेत, त्यांनी आपला फोटो वापरू नये असं शरद पवारांनी बजावले। जिवंतपणे आपला फोटो कुणी वापरावा हा आपला अधिकार आहे। आपण ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहोत, ज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत, अशा पक्षानं आपला फोटो वापरावा, इतर कुणीही आपला फोटो वापरू नये असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय। भंडाऱ्याची उधळण म्हणजे